उद्धव ठाकरे आणि हिंदुत्वाचा काही संबंध उरला आहे का असा सवाल भाजपकडून विचारण्यात आलाय. राम मंदिराचं लोकार्पण होतंय त्यामुळे ठाकरेंच्या पोटात गोळा उठलाय. तेलंगणात काँग्रेस जिंकली की लोकशाहीचा विजय, बीजेपी जिंकली की ईव्हीएम वर्षण का, उद्धव ठाकरे किती रडारड करणार, ईव्हीएम वरून ठाकरेंना हा टोला लगावला गेलाय. भाजपच्या महाराष्ट्र ट्विटवरून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्यात आली आहे. भाजपकडून उद्धव ठाकरे यांच्यावर ही टीका करण्यात आली. ठाकरे आणि हिंदुत्वाचा काही संबंध उरला आहे का असा सवाल भाजपकडून उपस्थित करण्यात आला. काँग्रेस जिंकली की लोकशाहीचा विजय झाला, बीजेपी जिंकली की ईव्हीएम वर शंका आहे, उद्धव ठाकरे अजून किती रडारड करणार, ईव्हीएमच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय. नेमका ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूया. उद्धव ठाकरे, तुमचा आणि हिंदुत्वाचा आता काही संबंध उरला आहे का? उद्धव ठाकरे वर ट्विटद्वारे ही टीका करण्यात आलेली आहे. राम मंदिर आमच्यासाठी राजकारणाचा मुद्दा नाही, तो आमच्या अस्मितेचा मुद्दा आहे. राम मंदिराच्या मुद्द्यावर मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे अशी टीका तुम्हीच केली होती. पण आता 22 जानेवारी रोजी मंदिराचं लोकार्पण होत आहे त्यामुळे तुमच्या पोटात गोळा उठलाय. उद्धव ठाकरे, तुमचा आणि हिंदुत्वाचा आता काही संबंध उरला आहे का असं भाजप महाराष्ट्र ट्विटरवरून टीका करण्यात आली. कर्नाटक तेलंगणात काँग्रेस जिंकली की लोकशाहीचा विजय आणि राजस्थान छत्तीसगड मध्य प्रदेशात भाजप जिंकली की ईव्हीएम वर शंका. @ उद्धव ठाकरे किती रडारड करणार असा सवाल उद्धव ठाकरे यांना विचारलाय.